आणि आता पाहूयात न्यूज टॉप 9 राजकीय बातम्या. एकनाथ शिंदेचा चेहरा समोर करूनच निवडणुका लढवल्या जाणार. शहा आणि फडणवीसांनी देखील शिंदेच्याच चेहऱ्यावर निवडणुका लढवणार असल्याचं सांगितलं संजय गायकवाड यांचं वक्तव्य. पवारसाहेब मुख्यमंत्र्यांच्या दाव्यावर असतील हा त्यांच्या पक्षातला विषय आहे, पण आजच्या तारखेला येणाऱ्या निवडणुका ह्या एकनाथ शिंदे साहेबांचा चेहरा समोर करूनच लढवला जाणार आहे. हे यापूर्वी अमित शहाने सांगितलंय, यापूर्वी केंद्रीय नेतृत्वाने सांगितलेलं आहे, यापूर्वी देवेंद्रजीने सांगितलेलं आहे. विधानसभा निवडणूक एकनाथ शिंदेच्या नेतृत्वामध्ये लढवणार शिंदे गटाच्या नेत्या मनीषा कायंदे यांचं वक्तव्य. मदतीचा हात एकनाथ अशा आशयाचे बॅनर मुंबईमध्ये सर्वत्र. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे गटाकडून जोरदार बॅनरबाजी, तर दुसरीकडे उल्हासनगरमध्ये ड्रग्ज माफियांचा कर्दन काळ, महाराष्ट्राचा बुलडोझर बाबा अशा आशयाची देखील बॅनरबाजी. समृद्धी महामार्गामुळे मुख्यमंत्री शिंदेची समृद्धी वाढली. स्वाभिमानीचे नेते राजू शेट्टी यांची एकनाथ शिंदे यांच्यावर टीका, तर मागणी नसतानाही शक्तीपीठ महामार्गाचा घाट कशाला, राजू शेट्टी यांचा सवाल. विधान परिषद मुख्यमंत्री महोदय या प्रश्नाचं उत्तर द्या. समृद्धीमुळे तुमची समृद्धी वाढली आणि आमदाराचा दर 50 रुपये निघाला. विधान परिषद निवडणूक बिनविरोध होण्याची दाट शक्यता. महायुतीकडे 8 तर महाविकास आघाडीकडे 2 उमेदवारांपुरती मतं. विधान परिषद निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याचा उद्या शेवटचा दिवस. विधान परिषद पदवीधर शिक्षक मतदारसंघात आज मतमोजणी. अनिल परब, निरंजन डावखरे, किरण शेलार यांच्यासह अनेकांची प्रतिष्ठा पणाला. मुंबई पदवीधरच्या निकालावेळी ठाकरे गट अलर्ट. अनिल परब, मिलिंद नार्वेकर, वरुण सरदेसाई मतमोजणी केंद्रावर. लोकसभेतील अमोल किर्तीकरांच्या निकालाचा ठाकरे गटाला धसका.